नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत करत आहे. आज मी आपणास बघा साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशी मटर फ्लॉवरची भाजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, मी मटर आणि फ्लॉवर घेतले आणि ते साफ करून असं पाण्यामध्ये थोडा वेळ स्वच्छ धुवून आधी मग पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचे भाजी बनवायच्या आधी. त्यासाठी मला लागणारे मी 2 कांदे आहेत ना, ते बारीक करून घेतले. थोडीशी कढीपत्ता घेतले, 2 टोमॅटो बारीक करून घेतले. मसाल्यामध्ये मी आपला मालवणी मसाला, किचन किंग मसाला, लाल तिखट, हळद आणि हे पेस्ट आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घेतली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे, हिंग लागणार आहे, तेल घेतलं आहे, पाणी घेतलं आहे आणि आपल्याला कोथिंबीर लागणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, प्रथम आपण ना थोडं जिरं घालून घेऊया. आपण हे जिरं घालून घेतलंय. जिरं व्यवस्थित गरम होत आलंय, तडतडायला लागलंय. त्यामध्ये आपण आता हे 2 बारीक चिरलेले कांदे आहेत ना, ते आणि कढीपत्ता एकत्र असं घालून घेऊया. व्यवस्थित असं परतून घेऊया. कांदा हा थोडा नरम व्हायला हवा आहे. कांदा नरम झाला की नंतरच आपण त्यामध्ये टमाटर घालायचे. थोडा कांदा नरम होण्यासाठी आपण जरा वेळ असं झाकण मारून ठेवूया. हे बघा, कांदा आपला व्यवस्थित असा नरम झाला आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. हे बघा, हे मी 2 बारीक केलेले टोमॅटो आहेत ते मी घालून घेते. आणि आता हे पण ना व्यवस्थित आपण असं ना ह्याच्यावरती झाकण ठेवून नरम होऊ द्याव्या. हे बघा, अशा प्रकारे मी हे झाकण ठेवून थोडा वेळ नरम होऊ देते. हे बघा, आता कांदा टोमॅटो हे व्यवस्थित हे झालंय. आता आपण यामध्ये ना सर्व मसाले वगैरे घालून घेऊया. छान झालंय बघा, टोमॅटो कांदा वगैरे व्यवस्थित असा नरम झाला आहे. प्रथम आपण ह्यामध्ये हिंग घालूया. त्यानंतर थोडीशी 1 चमचा हळद घेतलेली आहे ती घालून घेऊया. हा 1.5 चमचा मालवणी मसाला घेतला आहे. 1.5 चमचा लाल तिखट घेतला आहे. हा 1.5 चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. आणि ही आले लसूणची पेस्ट बघा, छोटीशी वाटी अशी घेतली आहे. तर आपण हे व्यवस्थित असं थोडा मंद गॅस ठेवूनच परतून घ्यायचा, नाहीतर हे मसाले करपतील. व्यवस्थित असं परतून घेऊया आणि मंद गॅसवरच आपण ह्या मसाला थोडासा असा शिजू द्यायचा तेलामध्ये व्यवस्थित. आणि ह्यावरती आपण आता थोडंसं असं थोडा वेळ असं झाकण ठेवूया, अगदी 1-2 मिनिटासाठी. हे बघ ना, आपण असं 2दा उचलून बघायचं तेल व्यवस्थित सुटलं आहे का. आणि आता हे बघा, तेल व्यवस्थित असं सुटत आलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना फ्लॉवर आणि वाटाणा घालून घेऊया. हे बघा, हे फ्लॉवर आणि वाटाणे मी घालून घेते. हे साफ करून जवळजवळ मला 300 ग्राम आणि 250 ग्राम मिळाले. वाटाणे मला 250 ग्राम भेटले आणि हे फ्लॉवर 300 ग्राम आहे. त्यानुसार हे मी मसाले घेतले. आता व्यवस्थित असं आपण हे परतून घेऊया. मी थोडी आग आहे ना मंदच ठेवली आहे. ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालूनच परतून घेते, नंतर नाही घालणार ह्या भाजीत, कारण फ्लॉवरला वगैरे व्यवस्थित असं मीठ लागलं पाहिजे. त्यामुळे मी
हे मीठ घालून परतून घेते. आता यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते, जास्त नाही. आपल्याला सुक्कीसारखी भाजी करायची आहे, जास्त ग्रेव्ही नाही करायची आहे. छान होते भाजी ही. ह्यामध्ये आपण बघा कांदा खोबऱ्याचं वाटण जरी नाही घातलं तरी ही भाजी एकदम मस्त सुंदर लागते, चवीला पण छान. फ्लॉवर कसा जरा गोडूस असतो ना, त्यामुळे त्यामध्ये मसाले व्यवस्थित घातले पाहिजे. असं आहे बघा. आता मी हे थोडं असं पाणी घालून ही वाफेवरती शिजू देते. थोडा मीडियम आग ठेवणार. आपण ही भाजी शिजत असताना मध्ये मध्ये ना ढाकण काढून 2-3 वेळा अशी ढवळून घ्यायची. कारण काय माहिती, आपण डायरेक्ट ठेवलं आणि ढवळून नाही घेतलं तर भाजी लागायची शक्यता असते. त्यामुळे अशी आपण थोडं असं मध्ये मध्ये झाकण काढायचं आणि भाजी ढवळून घ्यायची आणि पुन्हा असं झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची. असं वारंवार थोडा वेळ करत राहायचं. हे बघा, छान अशी आपली आता भाजी शिजत आली. आता ढाकण न ठेवता आपण ती भाजी शिजवून घेऊया, कारण मग त्यातलं जे पाणी आहे ना ते व्यवस्थित सोकलं जातं. आता आपण ढाकण न ठेवता शिजवूया. हे बघा, छान अशी आपली मटर फ्लॉवरची भाजी तयार झाली आहे. आता ह्यातलं जे थोडंसं पाणी आपण थंड, म्हणजे भाजी गॅस बंद केला, थंड झालं की ही भाजी पूर्ण सोकली जाते. आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, अशा तऱ्हेने गॅस बंद करून घेऊया. हे बघा, छान अशी आपली साध्या सोप्या पद्धतीतली मटर फ्लॉवरची भाजी तयार झाली आहे मंडळी. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. भेटत राहू.